हाय फ्रेंड्स, फूड अँड सफर या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे। आज आपण पाहणार आहोत तिसऱ्यांचं सुकं। याला शिंपलेही म्हणतात। या शिंपल्या आपण 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायच्या आहेत। कारण त्यामध्ये चिखल किंवा माती असू शकते। अशा प्रकारे याची एक बाजू घ्यायची आहे व एक टाकून द्यायची। अशा प्रकारे आपल्या शिंपल्या साफ करून झालेल्या आहेत। अशा प्रकारे या पुन्हा एकदा आपण 2 पाण्याने धुवून घेणार आहोत। आता आपण शिंपल्यासाठी लागणारे साहित्य पाहूयात। मी इथे 2 कांदे बारीक कापून घेतलेले आहेत। 1 वाटी खोबरं किसून घेतलेलं आहे। थोडीशी सोलं किंवा आपण याला कोकम सुद्धा म्हणू शकता आणि 2 ते 3 चमचे घरगुती काळा मसाला घेतलेला आहे। आपण इथे गॅसवर पॅन गरम करून घेऊयात व छोट्या पळीने 1 पळी तेल टाकूया। तेल छान तापलेले आहे आपले। आपण इथे बारीक कापलेला कांदा घालून घेऊया। कांदा छान लाल होईपर्यंत परतून घ्यायचा। कांदा लवकर मऊ होण्यासाठी मी इथे 2 चमचा मीठ टाकत आहे। एक चमचा हळद पावडर आणि घरगुती काळं तिखट। घरगुती काळ्या तिखटाची रेसिपी तुम्हाला लवकरच पाहायला मिळेल। आणि थोडीशी ओली कोथिंबीर घालून घेऊयात। कांदा व मसाल्याला छान तेल सुटलेले आहे। आपण त्यात आता तिसऱ्या टाकून घेऊयात। इथे मी 1 वाटी ओलं खोबरं किसून घेतलं होतं, ते आपण त्यात घालून घेऊयात। आणि चवीनुसार थोडेसे मीठ टाकून घेऊयात। आणि 1-2 मिनिटं वाफ काढून घेऊयात। आपण ओलं खोबरं टाकल्यामुळे ते शिजणं गरजेचं असतं, त्यामुळे 1 मिनिट वाफ काढूयात। इथे आपण आंबटपणा येण्यासाठी सोलं टाकून घेऊयात। एक 4 ते 5 सोलं टाकूयात व पुन्हा एकदा 2 मिनिटांसाठी वाफ काढूयात। इथे आपले तिसऱ्यांचे सुके तयार आहेत। आज आपण केलेले तिसऱ्यांचे सुके कसे वाटले हे कमेंट करून नक्की कळवा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। थँक्यू।